माझ्या मते तरी पनीर करीमध्ये पालक पनीर हे सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. कारण कुणीही व्हेजिटेरियन बघा ना, हॉटेलला किंवा धाब्यावर जेवायला गेलं ना, की सर्वात पहिले ऑर्डर काय करतो? तर पालक पनीर. ॲज आपण अगदी धाब्यावर मिळतं ना, त्याच चवीचं पालक पनीर घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. आणि ही नान बघू शकता तुम्ही अगदी मऊलुसलुशीत झाली आहे ना, तर ही नान परफेक्ट कशी बनवायची? आतमध्ये जाळी बघा किती मस्त पडलेली आहे. ही नान दिवसभर जरी ठेवाल ना, अशीच मऊ लुसलुशीत राहते. परफेक्ट पालक पनीर आणि परफेक्ट नान बनवण्याची अगदी साधी सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. शेवटपर्यंत बघा, लक्षपूर्वक बघा. जर आवडली तर लाईक, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर इथे मी ताजी पालक घेतलेली आहे, जवळपास अर्धा ते पाऊण किलो असेल. याचे देठ वेगळे करायचे, फक्त पानं वापरायची. जर तुम्ही देठ वापराल ना, तर पालक पनीर कडवट होण्याची शक्यता असते. फक्त 1 ते 2 मिनिटासाठी पालक ब्लांच करायची आहे. यामुळे काय होतं, पालकचा रंगही छान येतो, गडद रंग येतो आणि त्याचबरोबर यामध्ये असलेला हलकासा कडवटपणा असतो ना, तोही दूर होतो. पालक ब्लांच केल्या लगेच गार पाण्यामध्ये घालायची, म्हणजे याची जी कुकिंग प्रोसेस आहे ना, ती थांबते आणि पालकचा रंग बदलत नाही. मस्त अजून जास्त गडद हिरवा होतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची, थोडं पाणी घालायचं आणि बारीक अशी वाटून घ्यायची आहे. चटणी कशी असते तशी बारीक वाटायची आहे. याचा रंग मी तुम्हाला वाटून झाल्यानंतर दाखवते. बघा, याचा रंग किती मस्त आलेला आहे. गडद हिरवा आलेला आहे ना. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी मिसळायचं. भांडं स्वच्छ करून यामध्ये पाणी घालायचं. पेस्ट तयार झालेली आहे. अजून काय साहित्य लागणार आहे ते सांगते. 2 मोठे आकाराचे कांदे, टोमॅटो छोटे होते म्हणून 3 घेतले, लसूण, आलं, 1 हिरवी मिरची. आता खडे मसाले बघूया. 2 दालचिनीचे तुकडे म्हणजे कलमी, 7 ते 8 काजू, 1 मोठी वेलची, जायपत्री घेतलेली आहे 1 मोठ्या आकाराची. सोबतच 10 ते 12 मिरे घ्यायचे, 7 ते 8 लवंग घ्यायच्या, 5 हिरवी वेलची घेतलेली आहे. जायफळ लागेल, 10 ते 12 काजू घ्यायचे. आता हे सर्व साहित्य इथे तयार झालेलं आहे. टोमॅटो आणि कांदा मी असा जाडसर चिरून घेतलेला आहे. एक पॅन घ्यायचा. यामध्ये 1 चमचा तेल गरम करायचं. तेल गरम झालं की अगदी थोडं जिरे घालायचं. जे खडे मसाले घेतलेले होते ते यामध्ये घालते आहे. 2 ते 3 मिनिट परतून झालं की यामध्ये बदाम घालायचे आणि काजू घालायचे. हे सुद्धा अगदी मंद आचेवर परतायचे आहे. मसाले जळू द्यायचे नाही. आता लगेच टोमॅटो आणि कांदा घालायचा आहे. 2 ते 3 मिनिटासाठी परतून घेऊया. लगेच यामध्ये पाणी घालायचं आहे, जळू द्यायचं नाही. आता झाकण ठेवायचं आणि मऊ होईपर्यंत 2 ते 3 मिनिट मी शिजवते आहे. बघा, आता कांदा मऊ पडायला लागलेला आहे. यामध्ये मी 1 हिरवी मिरची घालते आहे. लसूण आणि आलं घातलेलं आहे. 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या. अर्धा ते 1 इंच आलं होतं. झाकण ठेवायचं, परत शिजवून घ्यायचं. बघा, आता कांदा आणि टोमॅटो दोन्हीही छान सॉफ्ट झालेले आहे. यामध्ये सर्वात शेवटी मी जायफळ असं किसून घालते आहे. हे संपूर्ण गार करून नंतर वाटून घेऊया. चला, तोवर आपण नान बनवण्यासाठी मैदा भिजवून घेऊ. नान ही मैद्याची छान लागते म्हणून मी मैदा भिजवते आहे. तुम्ही गव्हाच्या पिठापासून बनवू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ मैदा असंही घेता येईल. चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये घट्ट असलेलं दही घालायचं. हे मध्यम आंबट असलेलं दही आहे. सोबतच मी इथे दूधही घालते आहे. नान दही आणि दुधाने भिजवली ना, की मस्त मऊ लुसलुशीत बनते आणि चवीलाही खूप मस्त लागते आणि रंगसुद्धा याचा पांढरा शुभ्र येतो. आता यामध्ये जाडी पडावी यासाठी मी घालते आहे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा घातल्यामुळे जी नान असते ना, त्यावर बबल्स खूप मस्त येतात. तुम्ही बघितलं असेल ना धाब्यावर, नानच्या वर असे छान छोटे-छोटे बबल्स असतात, तर तसेच बबल्स यावे यासाठी बेकिंग सोडा घालायचा. थोडं तेल घालायचं, मैदा मळून बाजूला ठेवायचा. आता कांदा, टोमॅटो, खडे मसाले हे सर्व जे आपण शिजवून बाजूला ठेवलेलं होतं ना, ते पूर्णपणे गार झालेलं आहे. मी मिक्सरला घालते आहे. आता यासोबतच आपल्याला दूध घालायचं आहे आणि आता झाकण लावायचं आणि मस्त फाईन अशी पेस्ट तयार करायची आहे. यामध्ये खडे मसाले आहे, त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो वाटायला, पण अगदी बारीक वाटायचं आहे. आता यामध्ये खडे मसाले असतात ना, काही-काही वेळा या खड्या मसाल्यांचे चंक्स त्यामध्ये राहतात. ते बरेच वेळा दाताखाली येतात. तर म्हणून चाळून घेणं गरजेचं असतं. कारण आपण वेलची जी घातलेली असतात ना, त्याची साल पण असते. तर अशा पद्धतीने याला चाळणीने काढून घ्यायचं. म्हणजे जी करी तयार होते ना, अगदी धाब्यावरच्या सारखी सिल्की आणि स्मूथ तयार होते. आता चला, इथे पनीर आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे
आणि पनीरचा एक मोठा क्यूब मी दोन्ही बाजूनी असा शॅलो फ्राय करून घेते आहे. हा अर्धा किलोचा क्यूब आहे. तुम्ही याचे काप करून सुद्धा फ्राय करून घेऊ शकता, पण या पद्धतीने जरा जास्त सोपी जातं. पालक पनीरमध्ये पनीर हे तळून घातल्या जात नाही, पण मला कच्चं पनीर आवडत नाही म्हणून मी तळून घालते आहे. तुम्ही कच्चं घातलं ना तरीही चालणार आहे. एका पातेल्यामध्ये तेल गरम करायचं, यामध्ये तेजपान घालायचं. मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करते आहे म्हणून 3 चमचे घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची, धनेपूड 2 चमचे घालायचे आहे आणि थोडा किचन किंग मसाला घाला किंवा पालक पनीर मसाला सुद्धा रेडीमेड विकत मिळतो, तोही तुम्ही घालू शकता. सर्व छान परतून झालं की टोमॅटो कांद्याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ना, ती यामध्ये घालायची आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा किंवा बंदही करू शकता. पेस्ट छान मिसळून झाल्यानंतर गॅस सुरू केला तरीही चालेल, पण मसाले जळू द्यायचे नाही. छान मिसळून घ्यायचं. सुरुवातीला आपण टोमॅटो कांदा शिजवून घेतलेला होता, पण जेव्हा आपण पेस्ट करतो ना, तेव्हा यामध्ये कच्चेपणा परत येतो. म्हणून आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आता जे पनीर आपण शॅलो फ्राय करून घेतलेलं होतं, त्याचे असे काप करून घ्यायचे. मी मोठे-मोठे काप ठेवते आहे, दिसायला सुंदर दिसावे म्हणून. तुम्हाला छोट्या आकाराचे करायचे असतील तर तसे तुम्ही करू शकता. चला, आता जी पालकची पेस्ट आपण तयार केलेली होती ना, ती या ग्रेव्हीमध्ये आपण घालून घेऊया. ग्रेव्ही मी 5 ते 7 मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घेतलेली होती. पालक पेस्ट घातल्यानंतर छान मिसळून घ्यायचं आहे. आता धाब्यावरचं पालक पनीर तुम्ही बरेच वेळा खाऊन बघितलं असेल, त्याला क्रीमी अशी चव येते, कारण त्यामध्ये फ्रेश क्रीम घातलेलं असतं. तुम्ही फ्रेश क्रीम घाला किंवा मी जशी दुधावरची साय घातलेली आहे तसंही घालू शकता. तुमच्याकडे दोनही उपलब्ध नसेल ना, तर आपण टोमॅटो कांदा जेव्हा वाटून घेतलेला होता ना, तेव्हा तुम्ही 1 ते 2 पनीरचे क्यूब सोबत वाटून घ्या. म्हणजे तुम्हाला दुधावरची साय किंवा क्रीम घालण्याची गरज पडणार नाही. चवीनुसार मीठ घालायचं, थोडं बटर घालायचं. म्हणजे अगदी धाब्यावरच्या सारखी याला चव येते. चला, आता नान बनवण्यासाठी जो मैदा मळून ठेवलेला होता, तो मी झाकून ठेवलेला होता. मस्त मुरल्या गेलेला आहे. थोडं तेल घालायचं, परत एकदा छान मळून घ्यायचा आणि याचे छोटे-छोटे बॉल्स बनवायचे आहे. नान आपण घरच्यासाठी बनवतो आहे, त्यामुळे फार मोठ्या आकाराची बनवू नका. छोटी बनवा, पातळ बनवा. कारण ही भाजून झाल्यानंतर ना थोडी फुलते, कारण यामध्ये सोडा आहे ना, त्यामुळे दिसायला नंतर जाड दिसेल. म्हणून पातळच लाटायची आणि छोट्या आकाराची लाटा, म्हणजे दिसायला छान दिसते. कोरडा मैदा घ्यायचा. असं तुम्ही हातानेही याला थापून घेऊ शकता. धाब्यावर, रेस्टॉरंटला अशी हातानेच थापल्या जाते. पण मी काय करणार आहे, लाटण्यानेच अशी पातळ करून घेणार आहे. आणि याला ना मी असा अंडाकृती आकार दिलेला आहे. तुम्हाला जसा आवडत असेल तसा देऊ शकता. गोलाकारही बनवू शकता. तव्यावर घालायची. बघा, वरून बबल्स आलेले आहे ना. आता याला पलटवून घ्यायचं आणि ही नान सुरुवातीला अर्धी कच्चीच ठेवायची आहे, पूर्णपणे शिजवायची नाही. सर्व नान मी अशा पद्धतीने एकावर एक झाकून ठेवणार आहे. नंतर आपल्याला कशी सर्व्ह करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता प्रत्येक नान बघू शकता मी. एक साइड मी नीट शिजवलेली आहे आणि दुसरी साइड मी अर्धी कच्ची ठेवलेली आहे. म्हणजे हाफ कुक करायची आहे, पूर्णपणे शिजवायची नाही. सर्व्ह करण्याच्या आधी आपण याला भाजणार आहोत, म्हणून याला अर्धी कच्ची ठेवायची आहे. यामुळे नान जी आहे ना अगदी मऊ लुसलुशीत बनते. आता इथे बघा, पालक प्युरी घातल्यानंतर मी मस्त याला शिजवून घेतलं आणि नंतर पनीर घातलेलं आहे. चला, आता इकडे जे नान आपण तयार केलेल्या होत्या ना, त्या सर्व तयार करून झालेल्या आहे. आणि इकडे पालक पनीर सुद्धा रेडी झालेलं आहे. जेव्हा तुम्ही पालक पनीर सर्व्ह कराल ना, त्याच्या आधी आपल्याला नान भाजून घ्यायची आहे. सध्या मी सर्व नान बनवून झाकून ठेवलेले आहे. आता इकडे पालक पनीर फायनली आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये मी कसुरी मेथी घालते आहे. तुम्हाला तडका घालायचा असेल घालू शकता. बरेच वेळा धाब्यावर लसूणी पालक पनीर बनवलं जातं, त्यावर सुद्धा तडका मारला जातो. इथे आपण शाही पालक पनीर बनवलेलं आहे. बटर घालायचं, सर्वात शेवटी क्रीम घालून सर्व्ह करायचं. तडका घालून सुद्धा सर्व्ह करू शकता. चला, आता ज्या नान बनवलेल्या होत्या बघा, किती मऊ लुसलुशीत झालेल्या आहे ना. आता या अर्ध्या कच्च्या आहे, परत आपल्याला भाजायच्या आहे. यावेळी डायरेक्ट फ्लेमवर भाजायच्या. अशा पद्धतीने जसं आपण फुलका भाजतो ना, तशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. मस्त डाग पडेपर्यंत भाजायच्या. म्हणजे दिसायला अगदी धाब्यावर असतात ना तशाच दिसतात आणि चवीलाही अगदी तशाच लागतात. दोन्ही बाजूंनी मी छान भाजून घेतलेले आहे. आता भाजून झाल्यानंतर नान मऊ लुसलुशीत राहावी यासाठी एकतर तुम्ही साजूक तूप लावू शकता. मी इथे साजूक तूप वितळून ते लावते आहे. तेलही लावता येईल. बटर असेल तर बटर लावा. त्यामुळे अगदी धाब्यावर जशी नान मिळते ना तशीच लागेल. चला, आपलं इथे शाही पालक पनीर सुद्धा तयार झालेलं आहे. ढाब्यावर, हॉटेलला आपण साधं पालक पनीर नेहमीच खातो. पण हे शाही पालक पनीर तुम्ही एकदा जर का चाखाल ना, तर धाब्यावरचं पालक पनीर सुद्धा तुम्ही विसरून जाल. दिसायला बघा काय मस्त दिसते आहे आणि ही नान बघा तुम्ही अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. वरून मी थोडी कोथिंबीर घातलेली होती, ज्यामुळे नान दिसायला अगदी मस्त दिसते आहे. मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि बघा इथे आतमध्ये जाडी बघा किती मस्त पडलेली आहे.
तर आजची ही पालक पनीर आणि नानची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटूया. तोवर धन्यवाद.